मी सांगितलं होतं की नाही 5 मिलीट्स घेऊन मी भाकरी करणार आहे. हे 5 मिलीट्स पीठ जाऊन आणलंय मी. आता इतकी भाकरी कशी करायची मी दाखवते. आता थोडस पाणी घालते. याला तिखट जास्त लागत नाही ज्वारीच्या भाकरीसारखं, कारण ऑलरेडी याच्यात तिखटपणा जास्त असतोय, त्यामुळे थोडस तिखट वाचवतोय. पाणी उकळलंय, आता पाणी त्याच्यात घ्यायचं. जास्त तिखट घ्यायला लागत नाही. मिलेटचे डोसे करता येतात, मसाला रोटी, थाली पीठ बरेच प्रकार करता येतात. माझा तवा चांगला तापलाय. पाटीमाटी साईड भाजून झाले. आता मी तवा काढते. तयार आहे. ती एक भाकरी करा. आता हे बघा भाकरी माझी कशी फुलायला लागली. भाकरी तव्यावर पण पचवता येते, गॅस काढून पण पचवता येते. बघा माझ्या मिलेटच्या भाकरी तयार आहेत, किती छान मऊ झाल्यात. आजचा माझा जेवणाचा बेत मिलेटची भाकरी, शेंगदाण्याची चटणी, आंबाडीची भाजी, मिरची आणि सॅलड, काकडी, गाजर आणि कांदा. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. थँक्यू.